उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंत फाउंडेशन संचालित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुळी यांच्या वतीनं कणकवली विद्या मंदिर हायस्कूलमध्ये माध्यमिक विद्यालय शिक्षकांसाठी प्रयोगातून विज्ञान प्रशिक्षण या 3 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। यावेळी शिक्षकच विद्यार्थी बनले होते। पाहुयात हा अनोखा उपक्रम। सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्या वतीनं कणकवली विद्या मंदिर हायस्कूलमध्ये माध्यमिक विद्यालय शिक्षकांसाठी प्रयोगातून विज्ञान प्रशिक्षण या 3 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे। या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर रावराणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि डॉक्टर दामोदर प्रभू यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं। यावेळी शास्त्रज्ञ डॉक्टर शशिकांत पांडे, डॉक्टर जोहर आत्तारे, सभासद डॉक्टर तुळशीराम रावराणे, सचिव शरद सावंत, खजिनदार श्रीकांत सावंत, समीर सावंत, ओंकार परब, मुख्याध्यापक विजय कांबळे, शिक्षिका वैशाली जाधव, अच्युत वणवे, शर्मिला केळुसकर यांच्यासोबत बहुसंख्येनं विज्ञान शिक्षक उपस्थित होते। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका शर्मिला केळुसकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सचिव शरद सावंत यांनी मानले। प्रशिक्षण सुरू आहे आणि याच्यामध्ये आम्ही विज्ञानातले भौतिकशास्त्रातले आम्ही प्रयोग शिकतो आणि हा इकडे तुम्हाला जो प्रयोग दिसतोय हा सिंपल पेंड्युलमचा प्रयोग आहे, ज्याच्यामध्ये गुरुत्वीय त्वरणाची व्हॅल्यू म्हणजे त्याची जी काही किंमत असते ती किंमत कशी काढायची या संदर्भात अगदी साधीशी उपकरणं वापरून फारसा खर्च न करता थोडंसं फक्त गणित वापरून जीची व्हॅल्यू कशी म्हणजे गुरुत्व त्वरणाची व्हॅल्यू कशी काढायची, त्याची किंमत कशी काढायची या संदर्भात एक्सपेरिमेंट आहे। आणि हा सगळा झाल्यानंतर पूर्ण टेबलमध्ये हा सगळा भाग आम्हाला लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या जीची व्हॅल्यू आम्हाला गणन करून काढायची आहे। हे जाऊन तुम्ही उद्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहात? हो, कारण 9वी 8वी 9वी 10वी या 3 वर्षात जी हा जो भाग असतो याची किंमत दिलेली असते 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर, पण ती कशी आली हे त्याचं काही स्पष्टीकरण नाही आहे। तर या प्रयोगाच्या सहाय्याने आपण त्या जीची व्हॅल्यू 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर का याचं स्पष्टीकरण देता येते मला, त्यासाठी हा प्रयोग अतिशय महत्त्वाचा आहे। प्रयोगातून विज्ञान हे इथून शिकताय तुम्ही, काय वाटतं नेमकं? खूप एन्जॉयबल आहे हे आम्ही कॉलेज लेवलला पाहिलं होतं, केलं होतं, सेम आता तसं फील होतं। ॲक्च्युली फिजिक्सचं सिम्पल पेंडुलम आहे, त्याचे ऑसिलेशन्स काउंट करायचे आहेत आणि म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे रोचक आहे। विद्या मंदिर माध्यमिक प्रशाला कणकवलीमध्ये आत्ता हे जे शिक्षकांसाठी प्रशिक्षण वर्ग जो चालू आहे सावंत फाउंडेशनतर्फे, हा अतिशय एक वेगळा उपक्रम आहे शिक्षकांसाठी। प्रत्यक्षामध्ये विज्ञानाचे प्रयोग करून विज्ञानाच्या अधिक जवळ जाण्यासाठी याचा उपयोग होतो आणि निश्चितच आपण याचा वापर विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या अधिक जवळ आणण्यासाठी करू शकतो। यामध्ये आम्ही केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी या वेगवेगळ्या आपल्या विज्ञानाच्या वेगवेगळ्या ज्या शाखा आहेत त्या सर्वांचे प्रयोग एकत्रित गेले 3 दिवस आम्ही इथे करतोय आणि हा एक अतिशय वेगळा, सुंदर आणि महत्त्वाचा अनुभव आहे शिक्षकांचा। आणि आपण विद्यार्थ्यांना दोलक आणि दोलकाची आंदोलनं किती होऊ शकतात, त्याचं दोलकाची लांबी जर जास्त असेल तर आंदोलनासाठी लागणारा कालावधी जास्त असेल, दोलकाची लांबी जर आपण कमी केली तर दोलनकालसुद्धा कमी होतो, म्हणजे ते लांबीवर अवलंबून असतं। आणि एका सेकंदामध्ये किंवा एका मिनिटामध्ये किती दोलनं होतात याच्या संदर्भामध्ये आपण मुलांना सांगू शकतो की भौतिकशास्त्रामध्ये आंदोलन जो आहे त्या आंदोलनाचा कालावधी आपल्याला काढता येतो या साध्या दोलकाच्या सहाय्याने, ते आपण त्याला समजून सांगू। म्हणजे लांबी आणि दोलन त्याच्यामध्ये संबंध आहे हे मुलांना आपण सांगू शकतो, अशा प्रकारचा प्रयोग आहे। सोप्या पद्धतीने आपण त्याला। आपलं नाव कसं, कुठली शाळा, नाव कसं आपलं? माझं वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे, माझं नाव चंद्रकांत पाटे। खूपच चांगली संकल्पना आहे। तर सध्या या उपक्रमासाठी सावंत फाउंडेशनला शुभेच्छा। सध्या त्यांनी आम्हाला थोडं ॲक्टिव्ह केलं आहे
या प्रयोगातून विज्ञान शिकण्यामुळे. त्याच्यामुळे खूप बरं वाटतं थोडं ॲक्टिव्ह झाल्यामुळे. पण याच्यात थोडीशी दुरुस्ती सुचवते की सिलेबसचा अभ्यास करून जर छोट्या छोट्या कृती तयार केल्या, सिलेबसचा विचार करून, तर आणखीन बरं होईल. म्हणजे हे हायस्कूल बेसच्या थोडं वर आहे ते. कॉलेज बेसचा आहे, 11वी 12वी बेसचा आहे. सद्यस्थितीमध्ये हा जो प्रयोग आहे ना पेंड्युलमचा 11वी आणि 12वी यासाठी आहे. त्याच्यामुळे आता थोडंफार आम्ही शिकलो की डायमीटर कसं काढायचं त्या सरांनी येऊन सांगितलं आम्हाला. पण हा 11वी आणि 12वी या बेसवर आधारित प्रयोग. आता आम्ही दोन हायड्रेशनचा सकाळी केला एक्सपेरिमेंट, तो सुद्धा 11वी 12वीसाठीच आहे. म्हणजे आम्ही आता जे न्यूट्रलायझेशन वगैरे आहे तो 9वी 10वीला आहे, परंतु त्यापेक्षाही जर मनोरंजक असे छोटे छोटे जर प्रयोग सांगितले ना, तर मग ते आम्ही मुलांना हसते खेळत्या म्हणजे अगदी वर्गामध्ये शिकवताना ते घेऊ शकतो. हे कसं खूप टाईम कन्झ्युम करणारे एक्सपेरिमेंट आहे. तर असं शिकवताना छोटासा त्याच्याशी रिलेटेड त्या टॉपिकशी रिलेटेड एक्सपेरिमेंट असेल तर आम्ही त्याचं इन्स्ट्रुमेंट वर्गात घेऊन जाऊ आणि ते मुलांना दाखवलं तर मुलं अजून खूप छान रिस्पॉन्स देतील. काल जो प्रयोग झाला तो बलूनचा एक प्रयोग होता. तो बलूनचा प्रयोग नक्की आम्हाला शाळेमध्ये यूज करता येईल, कारण तो 8वीच्या अभ्यासक्रमामध्ये आठवीच्या आहे. आहे. 8वी ते 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये असणारे म्हणजे जे पाठ्यपुस्तकात आत्ता अभ्यासक्रम आहे किंवा ज्या संकल्पना आहेत त्याच्या माध्यमातून त्या पाठ्यपुस्तकाचा जर विचार केला तर त्याच्या दृष्टीने ज्या काही संकल्पना आहेत त्याचे जर छोटे प्रयोग अजून आम्हाला करता आले वेगळ्या मनोरंजक पद्धतीने. एरवीचे जे पाठ्यपुस्तकाप्रमाणे आहे ते आम्ही करतोच, पण अजून वेगळ्या मनोरंजक पद्धतीने जर आम्हाला देता आले मुलांनी 8वी ते 10वी ह्या अभ्यासक्रमाचा विचार करून तर अजून छान होईल. सावंत फाउंडेशनने खरं हा जो कार्यक्रम आहे प्रयोगातून विज्ञान हा दुसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम 2018 साली मेमध्ये कळसुलीला झाला होता, जानेवारीमध्ये कळसुलीला झाला होता आणि त्यामध्ये सिंधुदुर्गातल्या जवळजवळ 50 शिक्षकांनी भाग घेतला होता आणि खूप यशस्वी झाला होता तो कार्यक्रम. त्यानंतरचा हा कार्यक्रम आहे आत्ता जो आहे तो. विविध उपक्रम सामाजिक उपक्रम देखील आपण राबवले, काय सांगता? विविध उपक्रमामध्ये सावंत फाउंडेशनची मुख्यतः निर्मितीची गावच्या मुलांसाठी किंवा ग्रामीण भागातील मुलांच्या उत्कर्षासाठी झालेली आहे. मग त्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम जे अगदी सुरुवातीला आम्ही आंतरराष्ट्रीय शिबिरे भरवली होती. इथे कळसुली गावामध्ये 3 शिबिरे झालेली आहेत. त्यानंतर आकाशदर्शनाचे अजूनपर्यंत 6 कार्यक्रम झालेले आहेत आणि भविष्यातसुद्धा असे कार्यक्रम करायची आमची इच्छा आहे म्हटल्यानंतर म्हणजेच कार्यक्रम करायचे आम्ही आयोजन केलं, योजना आखलेली आहे. तसंच हे विज्ञान शिबिर जे आत्ता जे आपण भरतो आहे तसे अजून 2-3 शिबिर 2024पर्यंत 2 ते 3 शिबिर भरायचे. कुडाळ तालुका, वैभववाडी तालुका या तालुक्यामध्ये भरायचे आमचं प्लॅन आहे. सावंत फाउंडेशनतर्फे अजूनपर्यंत अध्यात्मयुगाचे 2 शिबिर घेण्यात आले होते. 2019मध्ये 11 जुलै आणि 12 जुलैला 2 शिबिर झाले. त्याच्यामध्ये शिवडाव हायस्कूलमध्ये 1 शिबिर झाला आणि मानगाव हायस्कूलमध्ये 1 शिबिर झाला. तसंच त्यानंतर कोविड पिरियडमध्ये जवळजवळ 2 वर्षाचा जो लॉकडाऊनचा कालावधी होता त्यामध्ये बरेच कार्यक्रम झाले. त्यामध्ये पहिला आहे जवळजवळ या संधीचा फायदा घेत आम्ही जवळजवळ 25 वेबिनार घेतलेत आणि या वेबिनारमध्ये सर्व मुलांना जास्त प्रकारचं मार्गदर्शन कसं करता येईल हे बघितलं. तसंच दुसरं म्हणजे कोविड अफेक्टेड काही विलेजेस होती, गावं होती, त्यामध्ये तिथे त्यांना अन्नधान्य वाटप केलं होतं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे याच पिरियडमध्ये कणकवली तालुक्यामध्ये, सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यामध्ये इथे आम्ही 4 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर ठेवलेले होते आणि ऑक्सिजन ऑन व्हील एक सुसज्ज व्हॅन तयार करून ठेवलेले होते. त्याचा उपयोग बऱ्यापैकी इथल्या लोकांना खूप चांगला झाला. तसेच यानंतरचे बरेच अजून कार्यक्रमामध्ये असतील. गरीब मुलांना शिष्यवृत्ती देणे, याच्यामध्ये बऱ्याच मुलांना शिष्यवृत्ती दिले. डेंटल चेकअपचे 2 कॅम्प झाले होते. तसंच सॅनिटायझेशन वर्क या मुलींसाठी स्वच्छतेबद्दल जागृती कशी करावी याबाबत कॅम्प झालेला होता. गेल्या वर्षी मूर्ती स्पर्धा घेतलेली होती. 2 शाळांमध्ये घेतलेली मूर्ती स्पर्धा, कळसुली हायस्कूल आणि शिवडाळ हायस्कूल. त्यामध्ये सुद्धा मुलांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळालेला होता याच्यासाठी. आणि आंतरराष्ट्रीय शिबिर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय शिबिर 2-3 झालेली होती आणि अशा प्रकारचे हेच कार्यक्रम यानंतरसुद्धा पुढे या जिल्ह्यात घ्यायची आमची इच्छा आहे. Yesterday was the first day, so we had in the morning preparation of solutions and standardization of solutions.
म्हणजे केमिस्ट्री प्रयोगाला जेवढे सोल्युशन्स लागतील ते सगळे आम्ही बनवले आणि त्यांचं स्टँडर्डायझेशन केलं. दुपारच्या सेशनमध्ये काही बायोलॉजी एक्सपेरिमेंट्स होते, काही एक्सपेरिमेंट्स मिल्कवर होते, काही ऑक्सिडायझिंग एजंट्सवर होते आणि सगळ्या टीचर्सनी उत्सुकप्रमाणे ते एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत आणि रिझल्ट्स चांगले आलेले आहेत त्यांना. आज सकाळच्या सेशनमध्ये आम्ही 2 एक्सपेरिमेंट केले. रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे हाऊ फास्ट द रिॲक्शन गोज, स्पेशली इफेक्ट ऑफ टेम्परेचर आणि कॉन्सन्ट्रेशन ऑन द रेट ऑफ रिॲक्शन. आणि त्याच्यानंतर सोडा मिंट जे आपण नेहमी घेतो ॲसिडिसिटीसाठी त्याचं ॲनालिसिस केलं आणि टीचर्सना चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. त्यांनी कॅल्क्युलेशन्स पण केले, ग्राफ्स पण प्लॉट केले. आणि दुपारच्या सेशनमध्ये आत्ता फिजिक्सचे एक्सपेरिमेंट चालू आहेत, पेंडुलमवर इतर फिजिक्सचे एक्सपेरिमेंट्स. ह्या वर्कशॉपचा उद्देश असा आहे की टीचर्सने जाऊन त्यांच्या शाळेमध्ये हे एक्सपेरिमेंट्स करावे आणि मुलांना सायन्समध्ये, विशेषतः सायन्स एक्सपेरिमेंट्समध्ये इंटरेस्ट जनरेट करावा. We are very happy to have this workshop in Kankavli, and I must compliment Dr. Ramesh Sawant Science Foundation for organizing this particular workshop. पुढे सुद्धा आमचा असा विचार आहे सावंत फाउंडेशन बरोबर की इतर डिस्ट्रिक्ट्स आपले सावंतवाडी आणि कुडाल, वैभववाडी, मालवण इतर तालुक्यामध्ये असे वर्कशॉप्स आम्ही करणार आहोत. तर ओवरऑल इट वॉज अ व्हेरी नाईस एक्सपिरियन्स फॉर अस अँड आय एम व्हेरी हॅपी दॅट टीचर्स हॅव डन द गुड जॉब. ते सगळे सिन्सिअर होते, वेळेवर आले आणि सगळे कामं जे आम्ही त्यांना दिले व्यवस्थित पार पडले त्यांना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.